गणेशोत्सव 2020 आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. गणेशोत्सवा निमित्ताने सिटी चॅनल प्रस्तुत मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया कोविड योद्धा विशेष भाग. सिटी चॅनल प्रस्तुत गणेशोत्सव 2020 मध्ये विशेष मंगलमूर्ती मोरया कोविड योद्धा विशेष भाग. सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, धुंदिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुख दाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. दर्शकों नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत मंगलमूर्ती मोरया कोविड योद्धा विशेष भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. खरं तर सण उत्सव मोठ्या जल्लोषात साजरे करत केले जात असताना यंदा मात्र त्याच्यावर कोरोनासारख्या महामारीचं सावट आहे. कोविड-19 अर्थात कोरोना. कोरोनाचा धोका जगभरात मोठा असला तरी डॉक्टरांनी वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी निष्काम सेवा करीत आपल्या उपलब्ध माहिती ज्ञानाच्या जोरावर या कोरोना महामारीशी यशस्वी झुंज देण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. खरं म्हणजे धुळे शहरात प्रामुख्याने आलेला कोरोना, त्यानंतर ग्रामीण भागात ज्या पद्धतीने कोरोना पसरत चालला आहे, खरं तर कम्युनिटी स्प्रेड हे सुरू झालं आहे का अशी शंका यावी अशी परिस्थिती आजची आहे. आणि या सगळ्या याच्यात आरोग्य व्यवस्थेवर प्रचंड ताण पडतो आहे. मात्र धुळे जिल्ह्यातला कोरोना नियंत्रणात यावा यासाठी वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहे. हा प्रयत्न सुरू असतानाच शासनाने धुळ्याची परिस्थिती लक्षात घेता कोविड नियंत्रणासाठी विशेष ऑफिसर धुळ्यात पाठवले. खरं म्हणजे सांगली, मिरज, अहमदनगर, मालेगाव आणि त्यानंतर धुळे जिल्ह्यात विशेष नियंत्रणासाठी डॉक्टर पल्लवी सापळे ज्या जे जे रुग्णालयाच्या डीन आहेत आणि आता धुळ्याची जबाबदारी अधिष्ठाता म्हणून या सगळ्या कोविड नियंत्रणाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली आणि त्यांच्या नेतृत्वात धुळे जिल्ह्यात कोविडवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. खरं म्हणूनच त्या खऱ्या अर्थानं कोविड योद्धा ठरतात. आज आपण गणेशोत्सव कार्यक्रमात मंगलमूर्ती मोरया कोविड योद्धा विशेष भागात त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम नमस्कार. खरं तर सिटी चॅनल प्रस्तुत मंगलमूर्ती मोर्यामध्ये आपलं मनापासून स्वागत. हो, आणि आपल्याला हे गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. कोविडचं हे वैश्विक संकट आहे. मोठ्या प्रमाणावर अलीकडे कम्युनिटी स्प्रेड सुरू झाला का अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे. त्यातच आपले काही डॉक्टर्सही कोरोनाबाधित होतात, कर्मचारी कोरोनाबाधित होतात, हेही संकट आहेच. मात्र कोविडची सध्या परिस्थिती काय, कारण 7,500 पुढे आकडा गेलेला धुळे जिल्ह्यात दिसतो, ॲक्टिव्ह केसेस नेमक्या किती आहेत आणि त्याच्यात जे रुग्ण दगावत आहेत प्रामुख्याने, तर हे दगावणारे निव्वळ कोविडमुळे दगावत आहेत की कोविडसोबत अजून त्यांना अन्य आजार असल्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर होतो आणि म्हणून दगावत आहेत, काय आपला अनुभव येतो? कोविडच्या केसेस तुम्ही बरोबर म्हणालात की आत्तापर्यंत आकडा 7,000 पुढे गेलेला आहे आणि सध्या अंदाजे 1,500 केसेस ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळे जसा हळूहळू आकडा वाढत चालला आहे तसा ॲक्टिव्ह पेशंटचा आकडा वाढत चालला आहे. आणि जसं आपण पहिल्यापासून पाहत आलो आहे की दर 100 पॉझिटिव्ह केसेसमध्ये 80 केसेसना काहीच त्रास नसतो, त्यांच्याकडे लक्षणंही नसतात. 15-1 पेशंट्सना हॉस्पिटलायझेशन लागतं, काहीतरी लक्षणं असतात. आणि 5% पेशंट्सना, म्हणजे 100 5 जणांना ICU लागतं आणि त्याचं मृत्यूचं प्रमाण ह्या 100 असतं, हे आपल्याला इतर देशातल्या डेटावरून कळतं. तर आपण त्या दृष्टीने काम करतो आहे की जास्तीत जास्त लोकांना ICU केअर मिळावं, मृत्यू होऊ नये, दगावू नये. आणि असं करताना काय लक्षात येतं आहे की जे कोविडचे कॉम्प्लिकेशन्स होत आहेत, जे प्रॉब्लेम्स होत आहेत, त्याचे दोन मेन कारणं आहेत. म्हणजे जे पेशंट्स बरे होत आहेत ते का होत आहेत आणि जे मृत्यू पावत आहेत ते का पावत आहेत, याचा आम्ही वारंवार अभ्यास करतो आहे. तर असं लक्षात आलं आहे की मृत्यूचं प्रमाण आपल्या, म्हणजे एक चांगली बाब ही आहे, पण आपल्याला शेवटी मृत्यूचं प्रमाण, डॉक्टर म्हणजे काही देव नाही आहे, शून्य होऊ शकत नाही, पण आपला हेतू किंवा आपली प्रयत्न शून्याकडे नेण्याचे पाहिजेत. त्यामुळे आपला जो एप्रिलमध्ये 25 मृत्यूदर होता तो आज 2.5% आला आहे. म्हणजे हे एक चांगली गोष्ट आहे. जवळजवळ 1/10 कमी झालेलं आहे.
ही चांगली गोष्ट आहे, पण आपल्याला अजून कमी करायचं. तर जे मृत्यू होत आहेत त्याचं जेव्हा ॲनालिसिस केलं आम्ही, तेव्हा लक्षात आलं की ज्या रुग्णांना डायबिटीस, ब्लड प्रेशर, किडनीचे आजार किंवा हृदयाचे आणि काहीतरी आजार आहेत, आणि जे ते कंट्रोलमध्ये नाही ठेवत आहेत, असं नाही की हे आजार आहेत तर कॉम्प्लिकेशन होणारच आहेत, पण तुमचं जर डायबिटीस असेल तर तुमची शुगर लेवल नॉर्मल पाहिजे, ब्लड प्रेशर असेल तर गोळ्या घ्या आणि ते कंट्रोलमध्ये करा, किंवा इतर उपाय करा ज्यांनी ते कंट्रोलमध्ये राहील. ज्यांचं कंट्रोलमध्ये आहे त्यांना फार त्रास होत नाही आहे, ज्यांचं कंट्रोलमध्ये नाही आहे त्यांना नक्कीच होत आहे. दुसरी एक गोष्ट जे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहनही करीन की जे मृत्यू झाले आहेत, जवळजवळ 190 आतबाहेर थोडा आकडा आहे, त्यातले जवळजवळ 140 लोक हे दुसऱ्या आठवड्यात आजाराचे आलेत. जर हे आजाराच्या पहिल्या दुसऱ्या दिवशी आले असते तर जी आपल्याकडे औषधं उपलब्ध आहेत, ऑक्सिजन आहे, हे सगळं दिल्याने आपण त्यांना कदाचित वाचवू शकलो असतो. दुसऱ्या आठवड्यात आल्याने जेव्हा ते येतात, आता आपल्या सगळ्यांना सॅच्युरेशन कळलेलंच आहे, त्यांचं सॅच्युरेशन इतकं कमी असतं की आपण काहीही करून त्यांना प्रयत्न करतो वाचवायचं आणि काही वाचतात याचाही मला सांगायला अभिमान आहे, पण तेव्हा खूप पुढे कंडिशन गेलेली असते, निमोनिया खूप पुढे पसरलेला असतो. त्यामुळे दोन गोष्टी आहेत, त्यांना जर इतर आजार असतील तर मृत्यूदर जास्त आहे, किंवा जर ते हॉस्पिटलला उशिरा आले तर कॉम्प्लिकेशन्स किंवा मृत्यूदर जास्त होतो. दर्शको, खरं म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो की अनेक पेशंट बरे होऊन येतात, मग कुठेतरी मेसेज जातो, काही होत नाही, पुन्हा एकदा मृत्यू संख्या आजूबाजूला वाढताना दिसली की आपल्या मनात शंका येत, अरे याचा मृत्यू का झाला. खरं तर मला वाटतं त्याचं मूळ कारण मॅडमांनी आपल्याला लक्षात आणून दिले, आणि जर आपल्याला त्या आजारासदृश्य काही लक्षणं असतील तर मला वाटतं आपण तात्काळ कोणतीही मनात भीती न बाळगता किंवा इतर लोक काय म्हणतील हे बाळगण्यापेक्षा मला वाटतं आपली तब्येत, आपल्या आरोग्याची काळजी ही महत्त्वाची, म्हणून तातडीने आपण डॉक्टरांकडे संपर्क करणं आवश्यक ठरतं. खरं तर मॅडम आपल्याकडे शासनाने विशेष जबाबदारी सोपवली, सांगली, मिरज असेल, अहमदनगर, मालेगाव आणि आता धुळे, खरं तर या सगळ्या ठिकाणी जबाबदारी आपण लिलया पेलली, धुळ्यातही पेलता आहात, तर काय आपला या सगळ्या जिल्ह्यांमधला अनुभव आणि त्या तुलनेत धुळ्याचा काय अनुभव राहिला काम करत असताना. दुसरी गोष्ट, सोशल मीडियावर काही मेसेजेस फिरतात की धुळ्यात जो कोरोना आहे त्याची तीव्रता इतर ठिकाणच्या जिल्ह्यामध्ये जाणवण्यापेक्षा जास्त आहे, तर अशा मेसेजेसमध्ये काही तथ्य आहे का? दोन गोष्टी आहेत. पहिला, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आधी देते की धुळ्याचं जेव्हा मी आले तेव्हा लक्षात आलं की इनफॅक्ट धुळ्यातली पहिली केस होती ते मृत्यूच होती. म्हणजे मृत्यूदर जर असा काढायला गेला तर पहिला मृत्यूदर आपला 100 होता, पण तो आकडा न घेता मार्च एप्रिलच्या पुढे पुढे आपण जसं घेत गेलो, आणि तसंच ज्यावेळी मी आले इथे त्यावेळी मालेगावमध्ये पण मृत्यूदर जास्त होता, तिकडे रोग पसरत होता, तसंच जळगावमध्ये मृत्यूदर खूप जास्त होता. ह्याच्यावेळी असं लक्षात आलं की खानदेशात काहीतरी वेगळं आहे का. प्लस त्यावेळी काय झालं होतं, असं अनधिकृतरित्या म्हणतात की काही लाख लोक, अधिकृतरित्या तो आकडा काही हजार किंवा थोडे लाख आहे, पण अनधिकृतरित्या काही लोक म्हणतात की अंदाजे 10 लाख लोक देखील धुळ्यातून मध्य प्रदेश, गुजरात इथे गेली असतील. त्यामुळे त्यांनी आणताना काहीतरी वेगळी एक मॉडिफाईड कोरोनाचं वर्जन आणलं होतं का, कारण का त्यावेळी दिसलं की हे रेल्वे तर बंद होती तेव्हा, त्यामुळे सगळे जे जिल्हे सर्वात जास्त बाधित होते ते हायवेजचे होते, आणि धुळ्यात तर आपल्याला माहिती आहे माझ्यापेक्षा चांगलं की हायवेज आहेत, त्यामुळे ते होतं की मृत्यूदर इतका जास्त होतो. आणि मला धुळ्याच्या सगळ्या तुम्ही जे योद्धा म्हणताय यांचा अभिमान एवढ्यासाठीच आहे की आपल्या शेजारचा जिल्हा जळगाव, तिकडे मृत्यूदर जास्त आहे, तिकडे पॉझिटिव्ह केसेस जास्त आहेत. नाशिकचा मालेगाव भाग असू दे किंवा नाशिक परसे असू दे, त्यामुळे दोन्हीकडे असं असताना धुळ्यानी पहिल्यापासून हळूहळू का असे ना पण मृत्यूदर आपण कमी करत गेलो, त्यामुळे एक शक्यता आहे. आणि व्हायरल स्ट्रेन्स आता आधी काही जणं म्हणत होते 2 प्रकारचे आहेत, आता 11 प्रकारचे आहेत, तर आपण एक NIV विचारलं आहे की विचारणा चालू आहे आणि संशोधन चालू आहे, पण शेवटी ज्याला होतो त्याला कुठली स्ट्रेन आहे ते महत्त्वाचं नसतं. 2 सेम स्ट्रेन असेल, एखाद्याला साधा तापही येत नाही आणि दुसरा व्हेंटिलेटरवर जाऊ शकतो, त्यामुळे पेशंटच्या दृष्टीने ते महत्त्वाचं फार नाही आहे, संशोधनाच्या दृष्टीने, ट्रीटमेंटच्या दृष्टीने आहे, ते आपण करतच आहोत.
आणि दुसरं जे तुम्ही मला प्रश्न विचारलात पहिला की माझा जो अनुभव आहे, तर मी म्हणेन ते मला शिकायला मिळालं. म्हणजे सुरुवातीला जे जेत काम केलं, आम्ही मुंबईतली दुसरी ती लॅब जे जेला सुरुवात केली, VRDL लॅब, पहिलं आयसोलेशन सेंटर सुरू केलं. मग त्यानंतर मुंबईत तेवढ्या केसेस नव्हत्या, सांगली नंबर 2 होतो. आणि ह्याआधी मी 6 सांगलीत तेव्हा डीन होते आणि तेव्हा महापूर आलं होतं, म्हणून तिथल्या अधिकाऱ्यांनी ह्यांनी मला, म्हणजे डॉक्टर श्री अमित देशमुख जे आमचे मिनिस्टर आहेत वैद्यकीय शिक्षण, त्यांनी सांगितलं की सांगलीला जाऊन तुम्ही काम करा. आणि मग तिकडे कोविड नॉन कोविड ही कन्सेप्ट राबवली, एक अख्खं हॉस्पिटल कोविड, एक अख्खं नॉन कोविड. त्याचा फायदा मला कळला की ती सिस्टीम असल्यामुळे पुढे 2-3 सांगली कंटिन्यूअस तसं काम करू शकलं. आणि तिकडे CT स्कॅनची सोय होती, लिक्विड ऑक्सिजनची सोय होती, त्यांनी खूप फायदा झाला. जेव्हा मी सांगली सोडलं तेव्हा सांगलीतल्या केसेस 0 झाल्या होत्या, म्हणजे त्याचं मला आनंद वाटतं. मग नगरला आले, तिथे जामखेडला आधी काम केलं, तिकडे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये काम करता आलं. तिथे आरोले फाउंडेशनच्या मदतीने आम्ही तिकडे एक सेंटर सुरू करू शकलो, तिकडे आशा वर्कर्सशी संवाद साधला. मग संगमनेरला जाऊन तिथल्या प्रायव्हेट प्रॅक्टिशनरसोबत केलं, तिथे एक अँटीबॉडी स्टडी आम्ही केली आहे, खूप आधी केली आहे, आणि त्याच्यावरून डायग्नोसिस करू लागलो. नगरला म्हणजे अभिमान आहे मला की मी मदत केली, पहिली VRDL लॅब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुरू झाली, बाकी सगळ्या मेडिकल कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट होत्या, ही पहिली सुरू केली. आणि त्यानंतर मालेगावच्या केसेस वाढत होत्या. मालेगावशी माझा संवाद अगदी मार्च एप्रिलपासून होता, पण तेव्हा मी टेलिकॉन्फरन्सनी तिथल्या डॉक्टर्सशी, तिथल्या दादा भुसेन मंत्री आहेत माननीय, त्यांच्या मदतीने आम्ही ते करत होतो. नंतर ॲक्च्युली मालेगावला जाणं झालं, तिथली पाहणी झाली, आणि आत्ता आम्ही मालेगावचा अँटीबॉडी स्टडी देखील केला आहे, तो लवकरच शासन प्रकाशित करेल. त्याच्यावरून आम्हाला कळलं आहे की मालेगाव आता हळूहळू सुधरत चाललं आहे. त्यामुळे हे सगळं मलाही शिकायला मिळालं, आणि पुढच्या ह्या पॅन्डेमिकमध्ये ह्याचा नक्कीच उपयोग होणार आहे ह्या ज्ञानाचा. खरं तर काही लोकांकडून प्रामुख्याने मालेगावचा विषय निघाला म्हणून आपल्या लगत आहे, धुळ्यातही मालेगावहून विशेष काढा मागवला जातो आहे मोठ्या प्रमाणावर, किंवा धुळ्यातही मालेगाव काढा म्हणून प्रसिद्ध झाला आहे. मालेगाव काढा असेल किंवा इतर आयुर्वेदिक उपचार असतील ते मोठ्या प्रमाणावर घेण्याचा लोकांचा कल आहे. आणि अनेकदा असं होतं की लक्षणं दिसत असली तरी काहीतरी काढा घेऊ, लोकांना कुणाला न समजू देता त्याच्यातनं उपचार करून घेऊ असा प्रयत्न पण होताना दिसतो आहे, तर हे किती विश्वासार्ह आहे? मी जेव्हा मालेगावमध्ये होते किंवा माझे इतर ऑफिसर्स जे आधीपासून तिथे आहेत, तर त्यावेळी जेव्हा मालेगावमध्ये हे सगळं होत होतं त्यावेळी मालेगाव काढा कुठेही दिसला नाही. 2-3 प्रकारचे मालेगाव काढे मी आत्ता ऐकते जेव्हा केसेस कमी झाल्यावर. तर एक तर काहीतरी रेडीमेड मिळतं, एक मी व्हॉट्सॲपवर बघितलं त्यात जनरल गोष्टी आहेत, म्हणजे दालचिनी असू दे आणि काही काही त्यात आपले रोजचे मसाल्यातले गोष्टी असू दे, तर ते घ्यायला काहीच हरकत नाही आहे. ते शासनही कबूल करतो आहे की हे घ्यायला हरकत नाही आहे. पण जो काढा आहे ज्यात तुम्हाला पत्ताच नाही आहे की आत काय आहे, ते घेणं धोक्याचं आहे. दुसरी गोष्ट काय असते, कुठलंही औषध आहे ना, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं 100 लोक असेही बरे होत आहेत, म्हणजे तुम्ही तो काढा घ्यायचा समजायचं की ते काढ्यामुळे होतं आहे आणि ते ॲक्च्युली तसं काही नसतंच. त्यामुळे असं अशा गोष्टी घेऊन साईड इफेक्ट होण्यापेक्षा, जसं आमची ॲलोपॅथीची पण काही काही औषधं आली, ती देण्यात आली, मग स्टडी झाला आणि लक्षात आलं की नाही हे एवढं इफेक्टिव्ह नाही आहे किंवा ह्याचे प्रॉब्लेम होत आहेत, मग ते मागे घेतलं गेलं. तसं ह्या काढ्याचं काही अजून स्टडी झालेली नाही आहे. तर तुम्हाला जर घरगुती काही रेसिपी आली आणि त्यात घातलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती असेल की ह्यात मी हे ह्या प्रमाणात घालणार आहे, आणि ते रोजच्या माहितीतले हळद असेल किंवा आणि काय असेल, तर त्या हरकत नाही आहे. पण तुम्हाला माहिती नसताना काहीतरी पावडर दिली तर ती कृपया घेऊ नका, कारण का त्यात काहीतरी हेवी मेटल्स असतील तर अपाय होण्याची शक्यता जास्त आहे. त्याचा काही अधिकृत स्टडी किंवा कुठल्याही शासनमान्य संस्थेनी किंवा शासनाने कधीच म्हटलं नाही आहे की ह्या काढ्यांनी फरक पडला आहे किंवा पडावा. त्यामुळे मी तर नाही शिफारस करणार की घ्यावा, पण कुठली तरी घरगुती रेसिपी असेल तर नक्की घ्या, काही हरकत नाही. खरं तर शासनाचे पूर्णपणे प्रयत्न कोविडसारखा गंभीर आजार नियंत्रणात यावा यासाठी, आणि मला वाटतं शासनाचे अधिकारी, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ लोक हे कोविड विरुद्ध लस तयार करता येईल का, त्याविरुद्ध इतर काय काय उपचार आपल्याला करता येतील समूळ नष्ट करण्यासाठी, कोविड समूळ नष्ट करण्यासाठी, हे शोधत असतात. आणि म्हणून कोणताही प्रयोग करणं, कोणतेही उपचार आपल्या स्तरावर व तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय करणं, मला वाटतं ते आरोग्याला धोकादायक ठरतं आणि पुढे
नवे दुसरं काहीतरी आपल्या आरोग्याला आपण प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो. खरं तर मॅडम, कोविडचा जो आता मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला, मलेरिया सारखा आजार झाला, पुढे त्याच्यासाठी स्वतंत्र विभाग परमनंटली कार्यान्वित करावा लागला, पोलिओ निवारणासाठी परमनंटली कार्यक्रम घेतला गेला, पुढच्या काळात कोविडसाठी परमनंटली कार्यक्रम आवश्यक ठरणार आहे का? दुसरी गोष्ट, धुळे जिल्ह्यात जे आपण पाहत आहेत की ग्रामीण भागात कम्युनिटी स्प्रेड आता सुरू झालं आहे का, आणि ग्रामीण भागात कोविडच्या साठी केअर सेंटर वाढवण्याची गरज आहे का? नाही, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कसं आहे, हे कोविड किंवा कुठलाही आजार असेल हा वेगवेगळ्या म्हणजे कशा जाईल किंवा कधी संपेल असं जर विचारलं तर तीन रस्ते आहेत. एक तर लस आली तर ती लस अजून परीक्षणाच्याच लेवलला आहे. पण समजा एखादी लस आली आणि ती 100% इफेक्टिव्ह निघाली, कुठली लस एवढी नसते पण 95% जरी इफेक्टिव्ह निघाली, गोवरीची लस जशी असते, तर हा प्रश्न लस आल्यानंतर 6 महिन्यात संपेल, मग काही लॉंग टर्म तुम्हाला करावंच लागणार नाही. दुसरं, एखादं रामबाण औषध आलं तर, जसं फॉर एक्झाम्पल स्वाईन फ्लूला आलं आहे ओसेल्टामिवीर, ते औषध घेतलं की जवळजवळ 99% लोकांना कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत. त्यामुळे ते औषध अजूनपर्यंत तरी मिळालं नाही आहे, पण ते मिळालं तर जाईल. आणि तिसरा रस्ता आहे हर्ड इम्युनिटी आली तर. पण हर्ड इम्युनिटी येता येता म्हणजे सगळ्या जणांना तो रोग झाला की मग त्या रोगाला किंवा त्या करोना व्हायरसला राहायला दुसरं शरीरच मिळणार नाही, म्हणून तो निघून जाईल. पण ते करताना तो इतक्या लोकांना इन्फेक्ट करेल की मृत्यूदर वाढेल, म्हणून आपल्याला ते नको आहे. आपल्याला प्रत्येकाला मेडिकल केअर द्यायची आहे. त्यामुळे काय होईल फ्युचरमध्ये सांगता येत नाही, पण सध्या तरी लस काय इतक्यात आलेली नाही, औषध काय इतक्यात आलेलं नाही, आणि हर्ड इम्युनिटी जरी यायची असेल तरी ती हळूहळू आलेली बरी. म्हणून आपण सोशल डिस्टन्सिंग, मास्क घालणे, हाताची आणि चेहऱ्याची म्हणजे नाकातोंडाची स्वच्छता ठेवणे, ह्या गोष्टी अजूनही करत राहायच्या, पाळत राहायच्या. आणि हो, ग्रामीण भागातकडे एवढ्यासाठी येत असेल की आता जसं बिगिन अगेन होतं आहे किंवा लॉकडाऊन उघडत चाललं आहे, तसं लोकांचं थोडंसं बाहेर येणं सुरू झालं आहे. आणि हा करोना आपल्याला माहिती आहे की पसरतो खूप सहज, त्यामुळे तो पसरत असेल आणि त्यामुळे ग्रामीण भागात दिसत असेल. आणि प्रशासनाने तो निर्णय घेतला आहे, पालकमंत्र्यांची मीटिंग वगैरे झाली तिथे, की हळूहळू आपण लोकल ठिकाणी पण करोना केअर सेंटर किंवा कोविड केअर सेंटर सुरू केले पाहिजेत. म्हणजे तेवढ्या लांबच्या रुग्णांना जे आहे ते शहराकडे यायला नको, तिथल्या तिथे त्यांचं मॅनेजमेंट होऊ शकते. खरं तर मॅडम, आपल्याकडे ज्यावेळी उपचाराला रुग्ण येत असतो, संशयित रुग्ण, पुढे तो पॉझिटिव्ह निघाला, तर रुग्णालयांमध्ये काय प्रकारची सुविधा आपण देतो, म्हणजे तिथलं वातावरण कसं असतं, त्यांना आपण काय सुविधा आपण देतो, ज्याने काय बाहेर जे काही चुकीचे पण मॅसेज फिरतात की तिथे काही लोक देतात मॅसेज, तिथे काही हे नाही ते नाही, लक्ष दिलं जात नाही, त्याच्यामुळेच मग काही वेळा काही लोक गैरसमजातून यायला दजावत नाहीत, किंवा नेमके काय परिस्थिती रुग्णालयांमधली आहे आपल्या सगळ्यांनी? आता आपलं मेन रुग्णालय जे आहे, ज्याचं मी काम पाहते, ते धीरे वैद्यकीय महाविद्यालय, ते एकमेव डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल आहे. बाकी आपल्या जिल्ह्यात ऑफिशियली आणि कुठलंही हॉस्पिटल नाही आहे. त्यामुळे सगळे जे निमोनियाचे पेशंट आहेत, जे ऑक्सिजनवर नॉर्मल राहू शकत नाही आहेत, ते सगळे आपल्याकडे येतात. सुरुवातीला आपण 100 बेड्स ठेवले होते, मग आता आपण 100 बेडचा ICU करून 206 बेड्स ऑक्सिजनचे केलेत. त्यामुळे आपण सिव्हिअर निमोनियाला आपल्या इथे ट्रीटमेंट देतो. आणि लक्ष दिलं जात नाही वगैरे ही गोष्ट तर अजिबात खरी नाही आहे. काय असतं, PPE किट्समुळे लक्षात येत नाही. आम्ही आता बॅजेस दिलेत पण लोकांना लक्षातच येत नाही की आपल्याला पाहून जाणारा डॉक्टर आहे. स्त्री आहे की पुरुष आहे कधी कधी कळत नाही ते PPE. त्यामुळे तिथे डॉक्टर्स असतात, नर्सेस असतात. म्हणजे मला अभिमान आहे की हिरे महाविद्यालयातला प्रत्येक अध्यापक आणि प्राध्यापक कोविडमध्ये काम करतो आहे, म्हणजे करतो आहे. थोडेसे जे सिनियर आहेत ते काम नाही करत असत नाही, ते सगळा नॉन कोविडचा भार उचलत आहेत, डिलिव्हरी करणं, ॲक्सिडेंटच्या पेशंटला मॅनेज करणं. त्यामुळे एकूण एक अध्यापक, एकूण एक डॉक्टर गेले 4-5 महिने अविरत झटतो आहे, आणि त्याचा अभिमान आहे आम्हाला. आणि तसेच आमचे नर्सेस, आमचे चतुर्थश्रेणी कर्मचारी, हे सगळे टेक्निशियन्स, आधी स्वॉप घ्यायचे, OPD चालवणं, हे सगळं आपण करतच आहोत आणि करतच राहणार आहोत जोपर्यंत ही कोविडची लढाई सुरू आहे. मग कोविडचं झालंच, कोविडवर नियंत्रणासाठी पूर्णपणे शासनाचे प्रयत्न आहेत आपल्या सगळ्यांचे, पण नॉन कोविड जे रुग्णालय आहे, ज्यांना कोविड नाही मात्र इतर अनेक आजार आहेत,
ज्याच्याने ते काय झालं आहे, कोविडचा इतका प्रचंड हे केल्यामुळे त्यांच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं का, दुर्लक्ष होतं का, किंवा त्या रुग्णांच्या संख्येबाबत काय सध्याची आकडेवारी आपल्या? सध्या काय झालं आहे की आपलं हॉस्पिटल जे आहे हिरे महाविद्यालय, तिथे कोविड आणि नॉन कोविड दोन्ही प्रकारचे पेशंट्स येऊ शकतात. आणि शासनाचे जे नियम आहेत, केंद्र शासनाचे, राज्य शासन, त्याप्रमाणे आपल्याला सेपरेट एंट्रन्स आहे, सेपरेट एक्झिट आहे. पण कसं झालं आहे की जेव्हा एखादी संस्था सगळा कोविडचा भार घेते, तेव्हा शासनाने ते महात्मा फुले योजना ओपन करून इतर संस्था जिथे महात्मा फुले योजना आहेत त्यांना मुभा दिली आहे, जी आधी नव्हती काही ऑपरेशन्स करायची. त्यामुळे कोविड हॉस्पिटलवरचा नॉन कोविड रुग्णांचा भार कमी करण्यासाठी त्यांनी अशा हॉस्पिटल्समध्ये जावं जिथे कोविड रुग्ण नाही आहेत. ह्याचा फायदा काय होतो की मिक्सिंग होणार नाही. म्हणजे हॉस्पिटल जरी सेपरेट असलं तरी येता जाता म्हणा, रिक्षात म्हणा, त्यामुळे आणि थोडेसे पेशंट्सही गावाकडचे म्हणतात नको इथे यायला. त्यामुळे नॉन कोविडचे पेशंट शक्यतोवर बाकी सेंटर्स पाहत आहेत. पण आपल्या महाविद्यालयात डिलिव्हरीपासून सगळं होतं आहे, पण पेशंट्स नाही आता कुठल्याही रंगाचं रेशन कार्ड असेल. आधी फक्त पिवळं आणि केशरी होतं. पिवळं असू दे, केशरी असू दे, सफेद असू दे, जे हॉस्पिटल्स महात्मा फुले योजनेत आहेत त्या हॉस्पिटल्समध्ये जाऊन ते जे खूप सारे प्रोसिजर्स आहेत जवळजवळ 1000 पुढचे, ते सगळं त्यांचं मोफत होऊ शकतं. त्यामुळे त्यांना इतक्या दूर यायची गरज नाही. जी संस्था महात्मा फुलेला रजिस्टर्ड आहे तिकडे जाऊन ते नॉन कोविडचे ट्रीटमेंट घेऊ शकतात. खरं तर इतर जे कोणी रुग्ण आहेत ते महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेऊन त्या त्या दवाखान्यांमध्ये जाऊन आपले उपचार सहजपणे करून घेऊ शकतात. मॅडम, गणेशोत्सव म्हटलं म्हणजे आम्ही प्रश्नमंजूषा कार्यक्रम प्रतिवर्षी घेत असतो, मात्र यंदा कोविडचं सावट असल्याने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करता आलेला नाही. तर आपण कोविड योद्ध्यांचा सन्मान करायचा. हा सन्मान करत असताना आम्ही आपल्याला हे दोन प्रश्न विचारणार आहोत. स्वाभाविकपणाने आपण दोन्ही प्रश्नांची अचूक उत्तरं दिली तर आमचे विजेते ठरणार आहेत. सिटी चॅनल प्रस्तुत मंगलमूर्ती मोरे कोविड योद्धा विशेष भागात आपण आपला पहिला प्रश्न विचारणार आहोत. मॅडम, खरं तर धुळ्याशी आपला संबंध चांगला आता आला आहे आणि आम्हाला असं कळलं आहे की जिथे आपल्याला जबाबदारी दिली आपण तिथली अधिक पूर्ण माहिती घेत असतात. मला वाटतं गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवावरच प्रश्न विचारला पाहिजे, आपण माहिती घेतली पण असेल स्थानिक परिस्थितीची. तर धुळे तालुक्यात किंवा धुळे जिल्ह्यातलं प्रसिद्ध गणपती मंदिर आपण सांगू शकाल? एक तर मला येता जाता आपल्या नदीच्या बाजूलाच दिसतं ते तर आहेच, आणि आंबोडेच्या गणपती मंदिराबद्दल मी ऐकलं आहे. आणि मी अथे इथे असेपर्यंत जर अनलॉक चालू राहिलं तर तिथे जायची देखील इच्छा आहे. खरं तर अगदी अचूक उत्तर दिलं आहे. धुळे शहरात सिद्धेश्वर गणेश मंदिर हे अत्यंत प्रसिद्ध आहे ते, आणि दुसरं धुळे तालुक्यातलं आंबोडा येथील गणेश मंदिर हे प्रसिद्ध आहे आणि ते हजारो लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. दुसरा प्रश्न विचारतो, दुसऱ्याही प्रश्नाचं अगदी अचूक उत्तर दिलं तर तुम्ही आमचे विजेते ठरणार आहात. 2019-20 या वर्षात जागतिक महामारी ठरलेला आजार कुठला? एवढा कठीण प्रश्न विचारलाय, थोडा वेळ लागेल विचार करायला. COVID-19 आणि काय, आणि तो 19 आणि 20 संपून जावा ही गणेशा चरणी प्रार्थना. खरं आहे, COVID-19 अगदी अचूक उत्तर दिले. सिटी चॅनल प्रस्तुत मंगलमूर्ती मोर्या कोविड योद्धा विशेष भागात आपल्या आजचे डॉक्टर पल्लवी सापळे मॅडम हे विजेते ठरलेत. त्यांचा आपण सिटी चॅनलच्या वतीनं गिफ्ट हॅम्पर देऊन सन्मान करूया. दर्शको, आत्ताच आपण जे जे रुग्णालयाच्या डीन आणि ज्यांच्यावर धुळे जिल्ह्यातली कोविड नियंत्रणाची विशेष जबाबदारी शासनाने सोपवली असा डॉक्टर पल्लवी सापळे मॅडमांशी संवाद साधला. खरं तर कोविडविषयी जनमानसात वेगवेगळ्या शंका कुशंका ज्या काही उपस्थित केल्या जात असतात त्याविषयी त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे कोविड बाबत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्याला कोविड सदृश्य त्या संबंधीचे काही लक्षणे दिसत असल्यास आपण तातडीने तज्ज्ञांकडे रुग्णालयात जाणं आवश्यक आहे. पहिल्या स्टेजला गेलं तर उपचार करणं सोपं होतं. त्याचप्रमाणे मनात कुठलाही न्यूनगंड न बाळगता चुकीचे उपचार परस्पर करण्यापेक्षा तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच उपचार करणं हे आवश्यक ठरतं. दुसरी गोष्ट, नॉन कोविडच्या बाबतीत ज्या ज्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेत जे जे रुग्णालयांचा समावेश आहे ते आपल्याला लक्षात येत असतं, त्या रुग्णालयांमध्ये जाऊन आपण नॉन कोविड म्हणजे इतरही उपचार घेऊ शकतो. म्हणून
धुळे जिल्ह्यात तरी उपचार मिळण्यास कुठल्याही अडचणी नाही आहेत. खरं तर तशा काही अडचणी येत असतील तर आपण आरोग्य विभागाशी संपर्क साधून त्या अडचणी सोडवून घेऊ शकतो. खरं म्हणजे प्रार्थनास्थळं जरी बंद असली, सगळे उपाय संपलेले असले, तरी दवाखान्यांमध्ये राबणारे हे खरे देवदूत हे प्रयत्नांची पराकाष्ठा करीत आपला जीव धोक्यात घालून आपल्या सेवेसाठी आपल्या कर्तव्यात प्रामाणिकपणे कटिबद्ध आहेत. म्हणूनच खऱ्या अर्थानं डॉक्टर हे कोविड योद्धे ठरतात. आजच्या भागात इथेच थांबूयात, पुन्हा भेटूया नव्या भागात नव्या कोविड योद्ध्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार. सिंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को, सोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव, जय जय जी गणराज विद्या सुख दाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन जमता. जय देव जय देव. मंगल मूर्ति मोरया कोविड योद्धा विशेष भाग सिटी चैनल गणेश उत्सवानिमित्त आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मंगल मूर्ति मोरया कोविड योद्धा विशेष भाग पाहायला विसरू नका. सिटी चैनल वर दररोज वेळ रात्री 8 वाजता, सकाळी 9 वाजता, दुपारी 2 वाजता आणि सायंकाळी 6 वाजता मंगल मूर्ति मोरया सिटी चैनल प्रस्तुत कोविड योद्धा विशेष भाग. तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.